Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. Sound and screen both are clear. Hello dear students, good evening to everyone. Sound and screen both are clear. Okay, thank you. Yes, that's a 12th May, 11th May. Good. Okay, clear. Thank you. Now start the very important session for the MHT-CET 2023. काही मुलांच्या शिफ्ट झाल्यात आणि काही मुलांचे बाकी आहेत. ओके, पीसीएमच्या काही शिफ्ट झाल्यात, काही दॅट्स पीसीएमच्या बाकी आहेत. मोस्टली क्वेश्चन 2021-2022 मध्ये जे क्वेश्चन्स आहेत ते सेम क्वेश्चन रिप्लिकेट होत आहेत आणि दॅट्स प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स येत आहे. गेट इट. जेवढे पण आतापर्यंत क्वेश्चन मी तुम्हाला ओके सॉल्व्ह करून देते किंवा जे प्रोव्हाइड पण केले ते चांगले करा आपण. अंडरस्टूड. हा, त्यांच्यापैकीच क्वेश्चन आहे. ओके, व्हेरी इम्पॉर्टंट द क्वेश्चन फ्रॉम द दॅट्स सॉलिड स्टेट सोल्युशनचे न्यूमेरिकल फॉर्म्युलेशन, मॉलिक्युलर मास, मॉलिक्युलर वेट आणि टेबल. तो टेबल आठवतोय तुम्हाला, टाइप ऑफ सोल्युशनचा टेबल, तो करायचा आहे तुम्ही चांगला. सॉलिड स्टेट मध्ये डेन्सिटीचा फॉर्म्युला आहे, नंबर ऑफ पार्टिकल डेन्सिटी, ते क्वेश्चन. ओके, त्याच्यानंतर आयोनिक इक्विलिब्रियम मध्ये पीएच दॅट्स पीओएच सोल्युबिलिटी, बफर सोल्युशन, हे क्वेश्चन. केमिकल थर्मोडायनामिक्स मध्ये फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, त्याची न्यूमेरिकल्स. अंडरस्टूड. इलेक्ट्रोकेमिस्ट्री, देन इलेक्ट्रोकेमिस्ट्री मध्ये नस्ट इक्वेशन. कायनेटिक्स मध्ये झिरो ऑर्डर, फर्स्ट ऑर्डर, त्यांचे रेट लॉ एक्सप्रेशन, न्यूमेरिकल. सुडो फर्स्ट ऑर्डरचे एक्झाम्पल्स करून जा आपण. एक्झाम्पल्स. एलिमेंट्स ऑफ ग्रुप 16, 17, 18 इझी पार्ट येतो, त्यांची इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन अँड द पोझिशन. पॉलिमर इम्पॉर्टंट आहे, इथे मोनोमर विचारतात पर्टिक्युलरली. मोनोमर, ग्रीन अँड नॅनो. येस ऑल क्वेश्चन्स. किती 12 मे ला का आपले 12 येशी तर किती 12 मे. शिफ्ट 1 और 2. ओके, नाउ स्टार्ट द व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. दॅट्स पॉलिमर केमिस्ट्री मध्ये. हा, तर याच्यामध्ये सोल्युशन फर्स्ट, दॅट्स सोल्युशन घेऊ आपण. सोल्युशन मध्ये हा टेबल करून जा आपण. टेबल आयएमपी, हा या टेबलवर क्वेश्चन आहे तुम्हाला. जो पार्ट मी इम्पॉर्टंट मार्क करतोय तुम्हाला तो मार्क करून घ्या. आतापर्यंत जेवढ्या पण शिफ्ट झाल्या शिफ्ट मध्ये क्वेश्चन विचारले गेलेत. ब्रॉन्झ, ब्रास, आयोडीन, नियर. व्हॉट इज द सॉल्व्हेंट अँड सोल्यूट. गेट इट. हा एक टेबल करून जा आपण. बेन्झोइक ऍसिड इन बेन्झीन, सॉलिड इन लिक्विड. Amalgam is a liquid in solid. Chloroform in nitrogen, liquid in gas. Get it? हे करून जा आपण. These are the questions. Next part मध्ये important part हा आहे. Then these are very important. Solubility of sodium sulfate decreases with increase of temperature. These are the MCQs. हे MCQs आहे. Directly MCQ चे क्वेश्चन. ऑर्गॅनिक पण घेणार आहे आपण लगेच. आणि हे पण solubility appreciably, with the appreciably, and this is slightly change. एक्झाम्पल्स करून जा आपण. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहेत. The very important examples. Exception to Henry's law. Name the gases which is exception to the Henry's law. Ammonia and CO2. These are exception to the Henry's law. They have the higher solubility. These are the questions. Twelfth May shift 2. Omkar, 12th May shift 2 का? Okay, good. हो, तुम्ही याच्यावर पाठवून द्या, टेलिग्रामला पाठवून द्या तुमचे कोणकोणते शिफ्ट आहे. मग त्याच्या अकॉर्डिंग टू आपण काय करू, तुमचे शिफ्टचे वेगळे बनवू. ठीक आहे. हा, टेलिग्रामची लिंक आहे पावर. टेलिग्रामची लिंक आहे
लिंक चेक करा, लिंकला पाठवून द्या आपण. इशिता, ओमकार, अजून कोण आहे? 11th चे कोण आहे? 11th चे उद्या 11th फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट. हा येस, सलोनी पाठवून द्या आपण. हो, टेलिग्राम चॅनलची लिंक आहे पावर तुमच्या याच्यावर. शिफ्ट द्या पाठवून, शिफ्ट डेट अँड शिफ्ट. ओके. 13 11 चे कोण आहे? 11 शिफ्ट 1 शिफ्ट 2 उद्याचे. ओके. वर चेक करा याच्यामध्ये चॅटबॉक्सच्या वर. ओके, टेलिग्राम चॅनलची पण लिंक आहे आणि तिथे याच्यामध्ये पण व्हॉट्सअपचा ग्रुप पण आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप एक चेक करा. ओके. येस. आणि पीसीबीच्या हॉल तिकीट यायला पाहिजे आज. ऍक्च्युली सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे काहीतरी, पण आज तर शुअर यायला पाहिजे तुमचे. ओके, पीसीबीचे शिफ्ट ज्यांचे पीसीबीचे शिफ्ट आहे. हो, पीसीबी स्टार्ट फ्रॉम 15 to 20. हा, 12 शिफ्ट 1 आहे आपण, डार्क साइड. येस, गुड, सामान्य गुड. देन नाउ स्टार्ट द व्हेरी इम्पॉर्टंट सेशन रिलेटेड टू द क्वेश्चन. तर प्लीज हे क्वेश्चन्स करून जा आपण. जे क्वेश्चन मार्क करतोय मी ते करून जा. आणि याच्यानंतर हा एक लॉ करून जा आपण, हेनरीज लॉ. आणि हेनरी लॉचा हा ओके, दॅट्स द प्रॉब्लेम. दिस इज अ प्रॉब्लेम. सॉल्व प्रॉब्लेम करून जा आपण. हा एमपी प्रॉब्लेम आहे. गेट इट. आणि त्याच्यानंतर रॉड्स लॉ. याच्यानंतर आयडियल सोल्युशन आहे. आयडियल सोल्युशन मध्ये डेल्टा एच मिक्सिंग नॉट 0. हे उद्याचे क्वेश्चन घ्या आपण. उद्याचे मॉर्निंग शिफ्ट इव्हिनिंग शिफ्ट मध्ये आयडियल सोल्युशन साठी. and these are the example. Benzene plus toluene is the solution of ideal solution. हे ideal solution चे example आहे. मॅथ्स साठी मोस्टली ओके तुम्हाला 50 MCQs आहे. 50 पैकी तर नियरली 2 to 3 तर मॅट्रिसेस मधले येतात. ओके, नंतर 2 टेबल्स 1-2 इक्वेशन, डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशनचे 2, ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह स्ट्रेट लाईन, असे चॅप्टर करून जा आपण. जे तुम्हाला इझी वाटतात ते करून जा. पण 12 चे करा. 12 चे चॅप्टरला वेटेज जास्त आहे मॅथ्सच्या. ओके. देन नेक्स्ट इज द नॉन आयडियल सोल्युशन. नॉन आयडियल सोल्युशन मध्ये 2 टाइप येतात. एक पॉझिटिव्ह डेव्हिएशन, एक निगेटिव्ह डेव्हिएशन. तर एक्झाम्पल्स करून जा आपण. इथेनॉल ऍसिटोन, कार्बन डायसल्फाइड अँड ऍसिटोन, पॉझिटिव्ह डेव्हिएशन. एक्झाम्पल्स करून जा आपण. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. क्वेश्चन एक्झाम्पलचेच असतील तुम्हाला. नंतर निगेटिव्ह डेव्हिएशनचे एक्झाम्पल्स आहे फिनॉल, ॲनिलीन, क्लोरोफॉर्म, ऍसिटोन. मॅथ्स हार्ड येतोय. नाही, मॅथ्स ऍक्च्युली हार्ड नाही, मॅथ्स इझी. म्हणजे तसं लास्ट इयर होतं 2021-2022 सेम मॅथ येतोय. ठीक आहे, तुमचा अभ्यास त्या लेवलला झालेला नाहीये. मॅथचं टेन्शन न घेऊ. मॅथ ऍक्च्युली एक लक्ष द्या, मॅथचे एका MCQ ला 2 मार्क मिळतात. इफ यू ट्राय द 30 MCQs विल गेट द 60 मार्क्स ना. आणि 60 मार्क्स जर का तुम्हाला मॅथ मध्ये असेल, केमिस्ट्रीमध्ये समजा का 35-40 पर्यंत गेला स्कोर, 40 ठीक आहे, तो पण मॅक्झिमम असेल. आणि फिजिक्स मध्ये पण 50 आउट ऑफ 50 तुम्ही 40 जरी सॉल्व्ह करू शकले किंवा 35 पर्यंत तरी ऑन एन ऍव्हरेज तुमचा स्कोर 130-135 क्रॉस करतोय. येस, विल गेट द डेफिनेटली 99 पर्सेंटाइल. हो, डेफिनेटली 99 or 98 पर्सेंटाइल समवॉट विल गेट द, दॅट्स अ गव्हर्नमेंट सीट ऑल्सो. नाही, जेईचे क्वेश्चन नाहीत ते. ऍक्च्युली जेईचे नाहीये क्वेश्चन. ओके, इझी क्वेश्चन आहे. ओके. देन नेक्स्ट कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज. कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज मध्ये इम्पॉर्टंट आहे फॉर्म्युलेशन्स. तर प्लीज आपण हे फॉर्म्युलेशन करून जा फक्त. हा फॉर्म्युला पहा, डेल्टा P इज इक्वल टू P1 नॉट x2. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला. हे फॉर्म्युले करून जा आपण. डायरेक्ट फॉर्म्युलेचे क्वेश्चन आहे. रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज अ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. आणि हा फॉर्म्युला मोलर मासचा फॉर्म्युला. दिस इज लास्ट फॉर्म्युला.
फॉर्म्युलेशन करून जा आपण. बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन, डेल्टा टीबी इज इक्वल टू केबी इंटू एम. याच्यावर न्यूमेरिकल ऍक्च्युअली एक न्यूमेरिकल आणि याचं युनिट पण विचारतात, केल्विन केजी पर मोल. युनिट करून जा आपण. आणि हा एक फॉर्म्युला मोल पर केजी, मोलॅलिटीचा फॉर्म्युला करून जा एक. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर न्यूमेरिकल. हो येस, न्यूमेरिकल येतं जास्त. न्यूमेरिकल एक लक्षात, फिजिकल मध्ये न्यूमेरिकलच आहे. हा M2 चा फॉर्म्युला, याच्यावर न्यूमेरिकल. येस. वर 90% भेटेल. हो, नियरली. हा 40 ला 90 नाही भेटणार, जास्त मिळेल, जास्त मेंबर जास्त मिळेल. 40 चे 90% नाही, इवन ते 90 से. ओके, शिफ्टचे टॉपर डिपेंड करेन. जर का टॉपर हायर असेल तर तो हायर जाईल, पण 40 ला तर नियरली 99 98 पर्यंत जाईल स्कोर. येस, पेपर इझी आहे, लक्ष द्या. पेपर केमिस्ट्रीचा पेपर इझी येतोय, फिजिक्स मॅथ्स पण इझी. देन फॉर्म्युलेशन करून जा आपण. फॉर्म्युला डायरेक्ट न्यूमेरिकल आहे. दॅट्स अ क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट. And cryoscopic constant 1 mole of solution in a 1 kg of solvent. This is the Kelvin kg per mole. Unit करून जा आपण. युनिट सेम आहे. आणि हा लास्ट इयर 40 ला 99 होते. येस ऋषी, यू आर राईट. ऋषी, तुझा पेपर कधी आहे? ऋषी, पेपर कधी आहे तुझा? शिफ्ट कोणती आहे तुझी? डे अँड शिफ्ट. पीसीबी हॉल तिकीट नाही, इन ते इन. हा काय अंशू, पीसीबीचे हॉल तिकीट यायला पाहिजे. सर्व्हर प्रॉब्लेम आहे, पण उद्या तर शुअर आहे. हो, उद्या शुअर मिळतील. मॉर्निंगला चेक करा आपण अपलोडचा. ओके, दॅट्स अ सर्व्हर इश्यू आहे ऍक्च्युअली, पण उद्या तुम्हाला शुअर पीसीबीचे हॉल तिकीट्स मिळतीलच ऍट एनी कॉस्ट. उद्या तर शुअर मिळतील. उद्या चेक करा, मॉर्निंगला चेक करा. हा 12 शिफ्ट 1. ऋषी, गुड, बेस्ट ऑफ लक. पेपर 12 शिफ्टचा 1 मिनिट. हा ठीक आहे, मॉडरेट पेपरला जाईल थोडा, कारण आता 9 झालेत ना. 9th 1 9 2 10th 1 10 2 आणि देन 11 12. येस, ओके. हा येस. हा हो, गुड. सर्व रिवाइज करा. मी आतापर्यंत जेवढे पण क्वेश्चन दिलेत तुम्हाला सॉल्व्ह करून, येस तेवढेच करा. त्या क्वेश्चन पैकीच क्वेश्चन दिसतील तुम्हाला. ओके, उद्या पेपर झाल्यानंतर सांगा, 12th पेपर झाल्यानंतर सांगा मला. हा, केमचे न्यूमेरिकल किती येतात? नियरली केमचे न्यूमेरिकल एक लक्ष द्या. सॉलिड स्टेट मध्ये 2 4 5 6 7 8 9 10 11 12 नियरली 13 येतात. 13 12 पर्यंत येतात. 12 आणि इकडे पण येतात 1 2. हे तर 2 ऑलरेडी न्यूमेरिकल आहे. जनरली 12 येतात. 12 काही शिफ्टला 12 येतील, काहींना 13 येतील. फक्त 2च क्वेश्चन थेरॉटिकल येतात, ओनली 2 क्वेश्चन्स. आणि इव्हन हे पण पहा, लक्ष द्या, हे पण न्यूमेरिकल मध्ये येतात फिजिकलचे. इथे स्ट्रक्चर ऑफ ॲटम आहे, क्वांटम नंबरचे क्वेश्चन येतात. लक्ष द्या, दीज आर द क्वांटम नंबर क्वेश्चन. आणि सम बेसिक कन्सेप्ट इथे पण न्यूमेरिकलच आहे. इथे नंबर ऑफ मोल्स, नंबर ऑफ मॉलिक्युल्स, मास, हे न्यूमेरिकल, हे दोन्ही पण न्यूमेरिकल येतात. क्वांटम नंबर, बोर्स ॲटॉमिक थेअरीची रेडियस करून जा आपण. रेडियस अँड एनर्जी हा फॉर्म्युला आहे पहा. रेडियस ऑफ बोर ऑर्बिट इज इक्वल टू 52.9 then into n square divided by z square. पिकोमीटर मध्ये, दिस इज अ पिकोमीटर. रेडियस ऑफ बोर ऑर्बिट. ओके, रेडियस ऑफ द ऑर्बिट्स. त्याच्यावर प्रॉब्लेम करून जा, याच्यावर प्रॉब्लेम येतील तुम्हाला. अजून काय? एनर्जी ऑफ द ऑर्बिट इज अ -2.18 into 10⁻⁻18
into Z square divided by N square, and this is in the that's जूल मध्ये. ही व्हॅल्यू जूल मध्ये नोट करा आपण. इन जूल. आणि इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये हीच व्हॅल्यू असे -13.6 इंटू Z स्क्वेअर डिवायडेड बाय N स्क्वेअर, दॅट्स इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये. किंवा ही व्हॅल्यू अशी पण लिहिली जाते -RH इंटू Z स्क्वेअर डिवायडेड बाय N स्क्वेअर. आणि RH म्हणजे रेडबर्ग कॉन्स्टंट. RH is called as a Rydberg constant. So simple. Get it? आणि ही व्हॅल्यू अशी पण नोट केली जाते रेडियसची. Rn is equal to A नॉट. A नॉट म्हणजे काय? बोर्स फर्स्ट ऑर्बिट इंटू N स्क्वेअर. आणि फॉर हायड्रोजन Z is equal to 1. हायड्रोजन साठी Z1 आहे. ओके, सो दॅट्स वाय द व्हॅल्यू बिकम ॲज A नॉट. मग ही A नॉट ची व्हॅल्यू 52.9 घेतात. मग Rn इज इक्वल टू 52.9 N स्क्वेअर. तर दिस इज द फायनल फॉर्म्युला असतो. पण हे कोणासाठी? दिस इज फॉर हायड्रोजन ॲटम. हायड्रोजन ॲटम साठी तुम्ही नोट करू शकता. हा, ऍडसॉर्प्शन कोलाइडची क्वेश्चन पाहिजे. ओके, ठीक आहे, 1 मिनिट. ठीक आहे, ऍडसॉर्प्शनचे पण सांगतो मी तुम्हाला. ज्या चॅप्टरची डिफिकल्टी वाटतं ते चॅप्टर सांगा. येस, मी तुम्हाला क्वेश्चन देतो. आता ही क्वेश्चन याच्यामध्ये स्ट्रक्चर ऑफ ॲटमचे क्वेश्चन आहे. बोर्स रेडियस आहे, एनर्जी ऑफ द ऑर्बिट आहे, रेडियस एक विचारतात. आणि त्याच्यानंतर फॉर हायड्रोजन ॲटमला एक विचारतात. हायड्रोजन ॲटम आणि हायड्रोजन लाईक ॲटम. ओमकार 12 शिफ्ट 2 कशी असेल? हो, मॉडरेट शिफ्ट असेल, थोडी मॉडरेट. 9चा पेपर एकदम इझी होता माहिती ना. 9th 1 9 2 9ची शिफ्ट 1 9 शिफ्ट 2 टू मच इझी पेपर. पण एक लक्ष द्या, ओके, पेपर जेवढा अवघड येईल, पेपर जेवढा डिफिकल्ट येईल, ज्या स्टुडंटनी प्रिपरेशन केलंय दो स्टुडंट प्रिपेअर व्हेरी वेल विल गेट द मॅक्झिमम स्कोर. त्यामुळे शिफ्ट चांगली अवघड आली तर चांगलीच गोष्ट आहे ना, बरोबर की नाही? हा, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन एक येतात. ओके, केमिस्ट्रीचे न्यूमेरिकल आणि ऑर्गॅनिक येतात. गुड, मग चांगले मार्क्स मिळतील. इनऑर्गॅनिक थोडं रीड करून ठेवा. जय श्रीराम. इनऑर्गॅनिक केमिस्ट्री रीड करून ठेवा थोडं. इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे डायरेक्ट येतात, लाईन टू लाईन क्वेश्चन येतात. हा, 11 शिफ्ट 1 उद्याची मॉर्निंग शिफ्ट ना. येस, मॉडरेट शिफ्ट आहे. ओके, देन दिस इज द रेडियस ऑफ द ऑर्बिट. बोर ऑर्बिट आहे 52.9 N स्क्वेअर फॉर हायड्रोजन ॲटम साठी, कारण Z इज इक्वल टू 1. आणि सेम ॲज इट इज फॉर द रेडबर्ग कॉन्स्टंट. तर यासाठी अशी पण नोट करू शकता, एनर्जी ऑफ द ऑर्बिट इज इक्वल टू -RH आणि दॅट्स 1 डिवायडेड बाय N स्क्वेअर. हे फॉर्म्युले करेक्ट इनकरेक्टला पण विचारते तुम्हाला. करेक्ट इनकरेक्ट. गेट इट इवन. देन याच्यानंतर पुढे क्वांटम नंबरचा एक पार्ट आहे आणि तोही करून जा आपण. क्वांटम नंबर्स. मीनवाईल बोर्स, ओके, हे करून जा आपण. दॅट्स प्लॅन्क्स क्वांटम थेरी. हे क्वांटम थेरीचे न्यूमेरिकल असे, एनर्जी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू न्यू इज अ फ्रिक्वेन्सी. सो एनर्जी इज इक्वल टू H इंटू न्यू. And so energy is equal to H into C divided by lambda, because new frequency is equal to C divided by lambda. Get it? त्यामुळे हा एक फॉर्म्युला करून जा आपण. हे दोन फॉर्म्युले. Get it? And therefore energy is equal to H into C into wave number. So wave number is equal to reciprocal of wavelength. So this is another formula.
This is nu bar is a wave number and 1 upon lambda is a, that's 1 upon lambda is a wave number. Get it? तर प्लीज हे करून जा आपण. याचे प्रॉब्लेम येतील तुम्हाला क्वांटम थेअरीचे, क्वांटम एनर्जी यांची न्यूमेरिकल विचारतात, एनर्जी विचारतील किंवा फ्रिक्वेन्सी. आणि हा एक फॉर्म्युला न्यू इज इक्वल टू, न्यू म्हणजे फ्रिक्वेन्सी, इज इक्वल टू सी डिवायडेड बाय लॅम्बडा. सी म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन इयर. तर सी ची व्हॅल्यू किती घ्यायची, व्हेलॉसिटी आपण ही नोट करू शकता, दॅट्स 3 × 10⁸ meter per second. This is the value of C. Get it? Velocity of light. And wavelength is given. We have to calculate the frequency. This is frequency. This is the frequency. And frequency per second असेल. Per second म्हणजे hertz. Per second म्हणजे काय असेल, hertz मध्ये. Get it? तर याची एक प्रॉब्लेम करून जा आपण न्यूमेरिकल. हा क्वेश्चन याच्यामध्ये येतो स्ट्रक्चर ऑफ ॲटम मध्ये. Get it even? Is there in doubt? हो, केमिकल बॉन्डिंग अँड स्टेट्स ऑफ मॅटर. बॉयस लॉ, चार्ल्स लॉ करून जा आपण. बॉयस लॉ, चार्ल्स लॉ. गेट इट? आणि वेवलेंथ, आणि वेवलेंथ मध्ये एक नोट करून ठेवा आपण. 1 पिकोमीटर इज इक्वल टू 10⁻12 मीटर. 1 angstrom is equal to 10⁻10 मीटर आणि 1 नॅनोमीटर इज इक्वल टू 10⁻9 मीटर. तर प्लीज हे कन्वर्जन करून ठेवा. अंडरस्टूड? तर हे प्लॅंक्स क्वांटम थेअरी मध्ये इन्क्लूड आहे. याचे न्यूमेरिकल आणि क्वांटम नंबर एक करून जा आपण. क्वांटम नंबर, क्वांटम नंबर्स, क्वांटम नंबर्स. क्वांटम नंबर एक करा आणि क्वांटम नंबर नंतर आयसो इलेक्ट्रॉनिक पण करा. आयसो इलेक्ट्रॉनिक, आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस आणि त्यांची साईज करा. रेडियस, साईज और रेडियस यांची क्वेश्चन विचारतात. साईज, रेडियस आयसो इलेक्ट्रॉनिकचे. अंडरस्टूड? ठीक आहे. तर हा एक पार्ट यामध्ये इम्पॉर्टंट आहे. ऑप्टिकल फायबर मध्ये कोणत्या टाईपचं डोपिंग असतात, हा क्वेश्चन होता. ऑप्टिकल फायबर मध्ये इंट्रिन्सिक असेल, इंट्रिन्सिक पण एक्सट्रिन्सिक मध्ये पीएमपी किंवा एनपीएन येतात. एक्सट्रिन्सिक मध्ये पीएनपी किंवा एनपीएन. ऑप्शन काय दिलेत त्याने, ऍक्च्युअली ऑप्शन्स काय दिलेत, एनपीएन का पीएमपी दिलेत. ऑप्टिकल फायबर मध्ये कोणत्या टाईपचं डोपिंग असतं? व्हॉट इज द ऑप्शन? एनपीएन और पीएनपी टाइप. ओके. तो प्लीज हा फॉर्म्युला घ्या आपण एक. हा फॉर्म्युला इंपॉर्टंट आहे. M2 इज इक्वल टू, दिस इज व्हेरी इंपॉर्टंट. पीएन. ओके, पी और एन म्हणजे दोनच ऑप्शन दिले का, पी टाइप और एन टाइप? एन टाइप, एन ऋषी एन टाइप. ऑप्टिकल फायबर मध्ये एन टाइप.
जर का सिंगल विचारलं असेल त्यांनी, जर का जंक्शन डायोड मध्ये विचारलं असेल जंक्शन मध्ये, तर एनपीएन इन एनपीएन आणि समजा सिंगल विचारलं असेल तर एनच असेल. ऍक्च्युली हा क्वेश्चन फिजिक्स मध्ये बिलॉंग करतोय, मॉडर्न फिजिक्स मध्ये. ठीक आहे, चला तर नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. हा, तर यामध्ये ऑस्मोसिस आहे. ऑस्मोसिस मध्ये इझी क्वेश्चन आहे. हायपरटोनिक सोल्युशन, आयसोटोनिक सोल्युशन, हे तर माहिती आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर हा फॉर्म्युला, हा इम्पॉर्टंट फॉर्म्युला, याच्यावर न्यूमेरिकल आहे, याच्यावर न्यूमेरिकल असेल. आणि हा एक फॉर्म्युला पाय इज इक्वल टू MRT. आणि याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन आहे मोलॅरिटी मध्ये, कॉन्सन्ट्रेशन इन मोलॅरिटी. नाही, टेक्स्टबुक मध्ये नाहीये, पण एक लक्षात आहे, जर का सिंगल ऑप्शन असेल एन टाईप तर एन असेल किंवा एनपीएन असेल, हा येतो तो फिजिक्स मध्ये. फिजिक्स आता मी टेक्स्ट ओपन नाही दे, नाही सांगितलं असतं की फिजिक्स मध्ये, हा मॉडर्न फिजिक्स मध्ये एनपीएन त्याच्यामध्ये नाही का कॉमन इमिटर किंवा कॉमन बेस टाईप, कॉमन इमिटर आणि कॉमन बेस. तर दिस इज द एक्झाम्पल ऑफ कॉमन इमिटर. ऑप्टिकल फायबर इट इज अ टाईप ऑफ कॉमन इमिटर. आणि कॉमन इमिटर टाईप मध्ये एनपीएन टाईप येतात. एनपीएन सिग्नल एम्प्लिफाय झाले पाहिजे ना. ऑप्टिकल फायबर मध्ये काय ओके फंक्शन आहे, व्हॉट इज द फंक्शन इन द ऑप्टिकल फायबर? सिग्नल एम्प्लिफाय द सिग्नल. So how the amplify the signal? That's by using the NPN type of junction diodes. Next. हा, तर हे फॉर्म्युलेशन करून जा. ऑस्मोटिक प्रेशर आणि M2 हे दोन्ही फॉर्म्युलेशन हे महत्वाचे आहे. हे करेक्ट इनकरेक्टला विचारतात तुम्हाला आणि न्यूमेरिकल मध्ये. ऑस्मोटिक प्रेशर आणि हा एक क्वेश्चन घेऊन जा आपण. हा, तर दिस इज युजफुल टू डिटरमाइन द मोलर मासेस ऑफ व्हेरी एक्सपेन्सिव्ह सबस्टन्सेस. व्हेरी, आणि कोणती मेथड आहे? दॅट्स ऑस्मोटिक प्रेशर. हा क्वेश्चन आहे, हा लक्ष, दिस इज अ क्वेश्चन. काही शिफ्टला हा डायरेक्ट क्वेश्चन आहे. रिव्हर्स ऑस्मोसिस, रिव्हर्स ऑस्मोसिस मध्ये प्रेशर ग्रेटर दॅन ऑस्मोटिक प्रेशर. वेंटॉप फॅक्टरचा फॉर्म्युला, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला. आणि ही दोन्ही पण फॉर्म्युले, ऍक्च्युअल मोल्स डिवायडेड बाय मोल्स. हा पण एक, दॅट्स अ थेरॉटिकल डिवायडेड बाय ऑब्झर्व. थेरॉटिकल डिवायडेड बाय ऑब्झर्व. बस एवढंच करून जा आपण. येस, दिस इज फाईन. आणि वेंटॉप फॅक्टर अँड द डिग्री ऑफ डिसोसिएशन यांच्यामध्ये इम्पॉर्टंट हा फॉर्म्युला आहे, अल्फा इज इक्वल टू. आणि हा पण विचारतील तुम्हाला करेक्ट इनकरेक्टला. हे दोन्ही पण एका शिफ्टला हा क्वेश्चन आहे, एका शिफ्टला हा क्वेश्चन. करेक्ट इनकरेक्ट, गेट इट. आणि सॉल्व न्यूमेरिकल तर करताय आपण ना, तर दिस इज अ सॉल्व न्यूमेरिकल. बस एवढंच आहे. हा चॅप्टर एवढाच आहे, सोल्युशन बस फाईन, एवढंच करून जा आपण. अजून कोणता चॅप्टर सांगता आपण? हा, सॉलिड स्टेट मध्ये ते इम्पॉर्टंट सांगितलं मी तुम्हाला. डेन्सिटीचा एक फॉर्म्युला आहे, तो एक करून जा. आणि एक्झाम्पल्स करून जा आपण. हा, एक्झाम्पल्स. आणि हे करून जा आपण, कॅल्साइट, कॅल्साइट अँड दॅट्स अरेगोनाइट. हे कॅल्शियम कार्बोनेटचे दोन फॉर्म आहे, अल्फा बीटा क्रिस्टोब्लाइट. तीन फॉर्म आहे, 3 ऑफ सेव्हरल सिलिका. आणि पॉलिमॉर्फिझम ऑक्युअर इन द एलिमेंट नोन एज ॲलोट्रॉपी. आणि कार्बनचे 3 पॉलिमॉर्फिक फॉर्म्स आहे, डायमंड, ग्रॅफाइट, फ्लोरीन.
हा कोणतं ऍडसॉर्शन कोलाइड्स. ओके ठीक आहे, ऍडसॉर्शन कोलाइड बद्दल सांगतो मी तुम्हाला. ऍडसॉर्शन कोलाइड मध्ये इम्पॉर्टंट आहे दॅट्स अ फिजिसॉर्शन किमिसॉर्शनचा टेबल. दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट. हा टेबल करून जा आपण. हा टेबल किमिसॉर्शन अँड द फिजिसॉर्शन. याच्यामध्ये वंडरऑल फोर्सेस आहे, वीक वंडरऑल फोर्सेस आहे. याच्यामध्ये केमिकल बॉन्डिंग आहे, कोव्हॅलंट और आयोनिक. इट इज नॉट अ स्पेसिफिक, इट इज हायली स्पेसिफिक. हायली स्पेसिफिक, नॉट स्पेसिफिक. हीट ऑफ ऍडसॉर्शन इज व्हेरी लो, हीट ऑफ ऍडसॉर्शन हाय. आणि व्हॅल्यू करून जा 20 to 40 आणि 40 to 200. ही व्हॅल्यूज विचारतात तुम्हाला करेक्ट इनकरेक्ट मध्ये. ज्यांना याची क्वेश्चन करेक्ट इनकरेक्ट येतात. नेक्स्ट आहे अक्युर ॲट द लो टेम्परेचर, इट फेवर ॲट द हाय टेम्परेचर. म्हणजे ऍडसॉर्शन डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर अँड ऍडसॉर्शन इज इन्क्रीज विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. अंडरस्टूड. आणि नंतर रिव्हर्सिबल, इट इज रिव्हर्सिबल, इट इज इररिव्हर्सिबल. हो तेवढंच करून जा बस, तेवढं सफिशियंट आहे. त्याच्यानंतर मल्टी लेअर, मल्टी मॉलिक्युलर लेअर आणि हे मोनोमॉलिक्युलर लेअर आहे. बस एक हे करून जा करेक्ट इनकरेक्टला. त्याच्यानंतर फॅक्टर्स अफेक्टिंग ऍडसॉर्शन ऑफ द गॅसेस. ऍडसॉर्शन मध्ये व्हेरी इम्पॉर्टंट आहे की जे गॅसेस आहे इझी टू लिक्विफाय, these are adsorbed to larger extent compared to nitrogen, oxygen which is difficult to liquefy. तर हे एक्झाम्पल्स करून जा आपण. हे एक्झाम्पल इझी टू लिक्विफाय कोण आहे SO2 Cl2 अमोनिया आणि डिफिकल्ट टू लिक्विफाय कोण आहे नायट्रोजन, ऑक्सिजन अँड हायड्रोजन. सो इट इज adsorbed लेसर एक्सटेंट. म्हणजे गॅसेस हॅव्हिंग हाय क्रिटिकल टेम्परेचर लिक्विफाय इझिली अँड कॅन रेडियली बी adsorbed. गेट इट. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हा एक पॉईंट आपण नोट करून घ्या. आता हा टेबल दिलाय पण टॉप टू बॉटम आहे. क्रिटिकल टेम्परेचर वाढतंय, ऍडसॉर्शन पण वाढतंय. म्हणजे SO2 हा इझी टू ऍडसॉर्ब आहे आणि नायट्रोजन हा डिफिकल्ट टू ऍडसॉर्ब आहे. तर हे क्वेश्चन तुम्हाला विचारतील, विच ऑफ द फॉलोइंग गॅस इज इझी टू ऍडसॉर्ब अँड डिफिकल्ट टू ऍडसॉर्ब. Okay, is there any doubt? No. Nature of adsorbent. Nature of adsorbent is silica, charcoal are effective adsorbent due to their porous nature. Surface area important है. Surface area increases, adsorption increases. Colloidal substances provide the large surface area. Temperature adsorption is an exothermic process. Pressure काय पाहिजे ऑप्टिमम पाहिजे. दिस इज ऑप्टिमम प्रेशर. आणि हा ग्राफ एक लक्षात द्या आपण. ग्राफ 95, 244, 273. हा ग्राफ इम्पॉर्टंट आहे. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट ग्राफ. आणि इक्वेशन x/m kp⁻². आणि हा एक ग्राफ. स्लोप विचारतील तू बघ. हा क्वेश्चन आहे, स्लोपचा क्वेश्चन आहे. व्हॉट इज द स्लोप? स्लोप 1/1. स्लोप इज 1/n, 1 divided by n. आणि जर का सोल्युशन मध्ये असेल कॉन्सन्ट्रेशन इन केस ऑफ सोल्युशन इक्वेशन x/m C नोट करायचं. C म्हणजे कॉन्सन्ट्रेशन रेस टू 1/n. आणि स्लोप करा आपण ना. स्लोप विचारतील व्हॉट इज अ स्लोप. प्लॉटेड द ग्राफ व्हॉट इज अ स्लोप. ऍडसॉर्प्शन ऍप्लिकेशन कॅटॅलिसिस. हा क्वेश्चन तुम्हाला आता पण नीटला पण विचारला होता ना हेटेरोजेनियस कॅटॅलिसिस मध्ये.
गॅस मास्क मध्ये काय वापरतात? कोकोनट चारकोल, ऍक्टिव्हेटेड कोकोनट चारकोल. कंट्रोल ऑफ ह्युमिडिटी मध्ये वापरतात सिलिका अँड ॲल्युमिना. एक्झाम्पल्स करून जायचे, दिस आर द एक्झाम्पल्स. नाही मार्कोनिस रूल नाही विचारलं तुम्हाला, मार्कोनिस रूल नाही विचारत बाळांनो. मार्कोनिस अँटी एमक्यू रूल वापरत नाहीत. रूल नाही विचारणार तुम्हाला, लक्ष द्या. रूल विचारणार नाही, त्याचे ऍप्लिकेशन विचारतात, न्यूमेरिकल विचार क्वेश्चन. प्रोडक्शन ऑफ हाय व्हॅक्यूम साठी चारकोल पावडर वापरायची, चारकोल पावडर. आणि ही चारकोल पावडर कोणती पाहिजे? कोकोनट पाहिजे, कोकोनट चारकोल. कोकोनट चारकोल व्हेरी इम्पॉर्टंट. प्रोडक्शन ऑफ हाय व्हॅक्यूम. ऍडसॉर्प्शन इंडिकेटर मध्ये आपण हे करा, याच्यात डाईज सच एज इओसिन अँड फ्लोरोसिन. बस एवढं करून जा. ऍडसॉर्प्शन इंडिकेटर इओसिन अँड द फ्लोरोसिन, एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. बाकी नाही काय विचारत. नंतर सेपरेशन ऑफ इनर्ट गॅसेस, कोकोनट चारकोल. नंतर फ्रोथेशन प्रोसेस, त्याच्यामध्ये वापरायचं पाईन ऑइल ऍज अ फ्रोथिंग एजंट. आणि ते हायड्रोफोबिक, इट इज हायड्रोफोबिक. क्रोमॅटोग्राफी टेक्निक मध्ये वापरतात ॲल्युमिनाय सिलिका जेल. एक्झाम्पल करून आपण, एक्झाम्पल. कायरल कार्बनची डेफिनेशन थोडी विचारतात, असिमेट्रिक कार्बन विचारतात त्यामध्ये. कायरल कार्बन किंवा ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. कॅटलिसिसचे एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. होमोजिनियस कॅटलिसिस, एक्झाम्पल्स करून जा आपण. हे एक्झाम्पल डायरेक्ट रिएक्शन गिवन असेल आणि विचारतील की होमोजिनियस का हेटेरोजिनियस, गॅसेस होमोजिनियस. पण रिएक्शन गिवन असे ना, रिएक्शन गिवन होमोजिनियस. आणि एन्झाईम कॅटलिसिस हे होमोजिनियस कॅटलिसिस. दिस इज IMP क्वेश्चन. आणि हिट्रोजिनियसचा क्वेश्चन नीटला पण आलता. इन हिट्रोजिनियस कॅटलिसिस मध्ये जनरली रिएक्टंट्स आर इन सॉलिड स्टेट और मे बी गॅसेस और लिक्विड. आणि एक्झाम्पल, हे डायरेक्ट क्वेश्चन देते ना, लक्ष. दिस इज ए रिएक्शन गिवन और दिस फर्स्ट लाइन इज गिवन बट नॉट मेन्शन सॉलिड और लिक्विड. आणि ही एक रिएक्शन हायड्रोजनेशन, वनस्पती घी, फॉर्मेशन ऑफ वनस्पती घी. व्हेजिटेबल घी पण म्हणतात त्याला, व्हेजिटेबल घी. रिएक्शन इज गिवन, फाइंड आउट द हेटेरोजिनियस और होमोजिनियस. आणि अजून एक कॅटॅलिटिक कन्व्हर्टर. हेटेरोजिनियसचे ऍप्लिकेशन आहे. And this the catalyst is poisoned by adsorption of lead. So automobile with the catalytic converter require the unleaded petrol. Inhibitor मध्ये काय? To decrease the rate of reaction. काय वापरतात? इथेनॉल. Where it is written as ethanol. 2% इथेनॉल. आणि हायड्रोजन पेरॉक्साइडला वापरायचं ग्लिसरॉल किंवा डायल्यूट ऍसिड. बाकी नाही काही ते विचारणार. इम्पॉर्टंट फीचर्स, हे एक विचारते. रिएक्शन, त्यांचे प्रोडक्ट काय, व्हॉट इज द प्रोडक्ट. कॅटलिस्ट चेंज केल्यानंतर प्रोडक्ट काय. आणि सेफ सिलेक्टिव्ह म्हणजे जिओलाइट हे करून जा आपण. जिओलाइट सेफ सिलेक्टिव्ह कॅटलिस्ट आहे. ॲल्युमिनियम ऑक्सिजन सिलिकॉन.
Okay, next question. Aluminum, oxygen, silicon framework. And this is a zeolite. Zeolite, therefore, it is not a safe selective catalyst. ZSM5. हे करून जा आपण. दिस इज सेफ सिलेक्टिव्ह कॅटलिस्ट. हे महत्वाचं आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. जिओलाइट, अल्युमिनो सिलिकेट with 3-dimensional network silicate. Okay, is there any doubt? हाँ तर प्लीज चेक करा. एवढा पार्ट आहे यामध्ये. हा येस, कोलाइट्स. कोलाइट्स मध्ये सांगतो काय करायचंय. हे नोट करून झालंय सर्वांचं. येस, कोलाइट्स मध्ये इम्पॉर्टंट पार्ट आहे टाइप्स ऑफ कोलाइट्स. कोलाइट्स मध्ये काय करा आपण. कोलाइट्स हे होमोजेनियस आहे का हिट्रोजेनियस आहे. कोलाइट्स आर हिट्रोजेनियस मिक्सचर. हे करा आपण. कोलाइट्स आर हिट्रोजेनियस मिक्सचर आणि त्याच्यामध्ये दोन पार्ट आहे. एक असणारे डिस्पर्शन मीडियम आणि डिस्पर्स फेज. डिस्पर्शन मीडियम, डिस्पर्स फेज. आणि याच्यामध्ये इम्पॉर्टंट ही साईज करून जा आपण. 2 to 500 नॅनोमीटर. आणि एक्झाम्पल मध्ये टेबल, हा टेबल करून जा आपण. टेबलचे क्वेश्चन आहे. हा टेबल आयएमपी करा. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. इम्पॉर्टंट टेबल हा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. या टेबल मध्ये जनरल तुम्हाला हे गिवन दिलं असं ना. म्हणजे फॉर एक्झाम्पल दिस इज द मिल्क, चीज, बटर. हे एक्झाम्पल देतील. दिस इज द स्टार सोल्युशन. जेमस्टोन, जेमस्टोन एक देतील. पोर्सेलिन, पिमाई स्टोन माहिती ना. पिमाई स्टोन आता एक क्वेश्चन आला होता नीटला. नीटला पिमाई स्टोनचा क्वेश्चन होता. पिमाई स्टोन सॉलिड सोल. हो, हे करा आपण. हा नीटचा क्वेश्चन आहे 2023 चा. हे विचारतील. फोम रबर, फ्रोथ, विपेड क्रीम, सोप लेदर, इयर क्रीम, जिलॅटिन. हे एक्झाम्पल देतील तुम्हाला. जेमस्टोन महत्वाचं आहे. सॉलिड सोल. गेट इट. तर प्लीज नोट करून घ्या आपण. आणि हा पिमाई स्टोन एक आयएमपी करा. नंतर टाइप ऑफ कोलाइट्स विचारतील तुम्हाला. टाइप्स ऑफ कोलाइट्स. ओके, नेक्स्ट इज द लायोफिलिक कोलाइट, लायोफोबिक कोलाइट्स. तर लायोफिलिक कोलाइट्स म्हणजे काय. लायोफोबिक कोलाइट्स. तर यांच्यामध्ये इरिव्हर्सिबल, रिव्हर्सिबल हे करा आपण. ठीक आहे. त्याच्यानंतर लार्ज अमाऊंट ऑफ इलेक्ट्रोलाइट रिक्वायर फॉर प्रिसिपिटेशन अँड स्मॉल अमाऊंट ऑफ इलेक्ट्रोलाइट रिक्वायर फॉर प्रिसिपिटेशन. शिफ्ट इझी, लक्ष द्या. इझी शिफ्ट येतात. विस्कॉसिटी
much higher and viscosity nearly the same. Surface tension is lower and nearly the same. Surface tension nearly the same. Lyophilic, lyophobic. त्याच्यानंतर फॉग, मिस्ट, रेन आणि अजून नाही, हे नका करू आपण, याचे क्वेश्चन नाही. लायोफिलिक, लायोफोबिक. एक्झाम्पल करून जा आपण, कॉमन एक्झाम्पल. हे एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे लायोफोबिकचे. लायोफोबिकचे एक्झाम्पल करून जा आपण. ॲल्युमिनियम हायड्रॉक्साइड, आयर्न हायड्रॉक्साइड, मेटल सल्फाइड. मल्टीमॉलिक्युलर, हे करायचं तुम्हाला. मल्टीमॉलिक्युलर कोलाइड्स. मल्टीमॉलिक्युलर कोलाइड्स मध्ये गोल्ड सोल्ट इज द एक्झाम्पल ऑफ मल्टीमॉलिक्युलर कोलाइड्स. एक्झाम्पल करा आपण. त्याच्यानंतर अजून एक आहे एसेट सल्फर मॉलिक्युल. हे दुसरं एक्झाम्पल आहे. मल्टीमॉलिक्युलर, मल्टी म्हणजे काय, ऍग्रीगेट ऑफ मॉलिक्युल्स. आणि मॅक्रो मॉलिक्युल्स मध्ये एक्झाम्पल करा आपण. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे, लक्षात द्या. क्वेश्चन एक्झाम्पल थ्रूच असेल. स्टार्च, सेल्युलोज, प्रोटीन सर्व पॉलिमर आहे. ऑल दीज आर पॉलिमर्स. हे सर्व पॉलिमर आहे. आणि असोसिएटेड कोलाइड्स किंवा मायसेलीज म्हणजे सोप सोल्युशन, डिटर्जंट और सोप. असोसिएटेड पार्टिकल्स, सोप और डिटर्जंट सोल्यूशन, मायसेली. एक्झाम्पल्स करून जा आपण. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. प्रिपरेशन ऑफ कोलाइड्स मध्ये केमिकल मेथड, नंतर ही मेथड इम्पॉर्टंट. इलेक्ट्रिकल डिसइंटिग्रेशन, ब्रेडिग आर्क मेथड. and it is used for the gold, silver, platinum. आणि ही एक मेथड आहे पेप्टायझेशन. नाव लक्षात ठेवा फक्त, पेप्टायझेशन मेथड आहे. दिस इज वन ऑफ द मेथड टू प्रिपेअर द कोलाइड्स. प्युरिफिकेशन मध्ये जनरली तुम्हाला विचारत नाही प्युरिफिकेशन मध्ये, पण ऑप्टिकल प्रॉपर्टी टँडल, हे लक्षात द्या. ऑप्टिकल प्रॉपर्टी म्हणजे टँडल आहे, टँडल इफेक्ट. स्कॅटरिंग ऑफ लाईट, पर्टिक्युलर द स्कॅटरिंग ऑफ लाईट. दिस इज द स्कॅटरिंग ऑफ लाईट. आणि हा टेबल व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट करा आपण. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. या टेबल मधून क्वेश्चन शुअर आहे तुम्हाला. काही शिफ्टला क्वेश्चन 2 एक किती म्हणजे ऍक्च्युली हा चॅप्टर एक, ओके दॅट्स एक ला येतो, एक ऍडसॉर्प्शन मधला, एक कोलाइड मधला. अंडरस्टूड. हायड्रेटेड मेटॅलिक ऑक्साइड. एक्झाम्पल घ्या आपण. निगेटिव्हली चार्ज, पॉझिटिव्ह चार्ज, निगेटिव्ह चार्ज. नॉट अ पॉझिटिव्ह चार्ज, नॉट अ निगेटिव्ह चार्ज. क्वेश्चन असे येतात. नॉट अ पॉझिटिव्ह चार्ज, नॉट अ निगेटिव्ह चार्ज. येस, एक क्वेश्चन घ्या आपण. ग्रो विथ देव. क्वेश्चन नोट करून घ्या सर्व. बेसिक डायस्टफ, ऍसिडिक डायस्टफ. बेसिक डायस्टफ, ऍसिडिक डायस्टफ. इओसिन, कॉंगो रेड. नोट करा. इओसिन, कॉंगो रेड, मिथिलिन ब्लू. आणि हिमोग्लोबिन, सोल ऑफ स्टार्च अँड गम. ऑक्साइड्स, ऑक्साइड मध्ये टिटॅनियम ऑक्साइड आणि जिलेटिन, क्ले, गम, सोल. एक्झाम्पल घ्या आपण. दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट ॲज अ एक्झाम्पल्स. क्वेश्चन बेसिस ऑन एक्झाम्पल्स. आणि कायनेटिक प्रॉपर्टी मध्ये ब्राउन इन मोशन. ब्राउन इन मोशन कायनेटिक प्रॉपर्टी. इलेक्ट्रोफोरेसिस, इलेक्ट्रोऑस्मोसिस, इलेक्ट्रोफोरेसिस. ऍप्लिकेशन्स मध्ये इम्पॉर्टंट पार्ट हा करा आपण. हेडी-सुलेज रूल. आणि ऍक्च्युली हा येतो फ्लोक्युलेटिंग पॉवर आणि कोऑग्युलेशन ऑफ पॉझिटिव्ह सोल. हे निगेटिव्ह सोल बद्दल आहे. दिस इज निगेटिव्ह सोल, दिस इज पॉझिटिव्ह सोल. आणि डायरेक्ट ही ऑर्डर नोट करून घ्या आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट.
हे क्वेश्चन तर फिक्स आहे तुम्हाला. आता कोणत्या शिफ्टला तर आय डोंट नो. गेट इट. हे 2 क्वेश्चन तर आहेत. हे तुमच्या शिफ्टला आले तर यस, बाकीच्यांच्या शिफ्टला नसेल, पण हे 2 क्वेश्चन आहेत, लक्ष द्या. त्यावर नोट करून घ्या दोन्ही पण. आणि हे निगेटिव्ह सोल्ड, दिस इज फॉर निगेटिव्ह सोल्ड, दिस इज फॉर पॉझिटिव्ह सोल्ड. आणि ऑर्डर ॲज इट इज ऑर्डर. गेट इट. कोलाइड्स, टाइप ऑफ कोलाइड्स मध्ये नोट करा. याच्यामध्ये जनरल 2 टाईपच्या सोल्युशन मध्ये इमर्शन ऑफ ऑइल इन वॉटर आणि मिल्क कन्सिस्ट ऑफ पार्टिकल्स ऑफ डिस्पर्स फेज. म्हणजे याचं एक्झाम्पल मिल्क आहे. मिल्क व्हॅनिशिंग क्रीम पेंट ऑइल इन वॉटरचं एक्झाम्पल आहे. आणि दुसरं कोणी वॉटर इन ऑइल, त्यामध्ये एक्झाम्पल बटर आणि क्रीम आहे. एक्झाम्पल करा आपण. एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. अजून एक आहे कॉड लिव्हर ऑइल. कॉड लिव्हर ऑइल हा एक क्वेश्चन आहे. तुम्हाला आला तर चांगलीच गोष्ट आहे. नेक्स्ट शिफ्टला येस, तुमच्या शिफ्टला आला तर सांगा प्लीज. ओके, मी नेक्स्ट शिफ्टला नसेल मग तो. ओके, इज एनी डाऊट? ऍडसॉर्प्शन मध्ये बस एवढं. आणि हा एक नंतर ऑइल इन वॉटरचा टाईप आहे. जस्ट डिफरन्स नोट केला फक्त त्याने, डिफरन्स. आणि ऑइल इन वॉटर मध्ये वॉटर ही कंटिन्युअस फेज आहे आणि ऑइल ही कंटिन्युअस फेज आहे. Okay, that's a okay. If the water is added, it will be miscible, and if the oil is added, it will be miscible. कोणत्या टाईपचं कोलाइड आहे? गेट इट. हेच विचारतो तुम्हाला. त्याच्यानंतर एक्झाम्पल एक इम्पॉर्टंट आहे. झिंक आयर्न अल्कलाइन अर्थ मेटल्स प्रॉपर्टीज. ऍप्लिकेशन्स मध्ये इलेक्ट्रिकल प्रिसिपिटर स्मोक. यासाठी इम्पॉर्टंट आहे दॅट्स अ कॉट्रियल चेंबर. वेर इट इज रिटन ॲज अ कॉट्रियल चेंबर. दिस इज कॉट्रियल प्रिसिपिटर. हे नाव लक्षात ठेवा, कॉट्रियल प्रिसिपिटर. याच्यावर क्वेश्चन आहे ऍक्च्युली, बाकी काही नाही यामध्ये. प्युरिफिकेशन ऑफ ड्रिंकिंग वॉटरला ॲलम लक्षात ठेवा. ॲलम काय करतो? कोलाइडल इम्प्युरिटीज गेट कोअग्युलेटेड अँड सेटल डाऊन. ॲलम म्हणजे तुरटी. प्युरिफिकेशन ऑफ ड्रिंकिंग वॉटर. मेडिसिन मध्ये इम्पॉर्टंट आहे ॲगॅरॉल. इट इज अ सिल्वर सोल्ड आणि यूज इन आय लोशन. सिल्वर सोल आहे, आय लोशन आहे, हे लक्षात ठेवा. हे 3 पॉइंट. आणि मिल्क ऑफ मॅग्नेशिया स्टमक डिसऑर्डर. मिल्क ऑफ मॅग्नेशिया स्टमक डिसऑर्डर. आणि जे कोलाइडल मेडिसिन्स असतात ते मोर इफेक्टिव्ह असतात बिकॉज इट प्रोव्हाइड द लार्ज सरफेस एरिया टू व्हॉल्यूम रेशो and it get easily assimilation. रबर इंडस्ट्री मध्ये ठीक आहे, कोऑग्युलेशन ऑफ रबर आहे, हे तर तुम्हाला पॉलिमर मध्ये पण आहे, त्यामुळे इथे काही करायची गरज नाही तुम्हाला. करण्याचा वेगळा चॅप्टर माहिती ना पॉलिमर. बस गेट इट. समजलं का ऋषी? गेट इट. समजलं आपल्याला. ऍडसॉर्प्शन कोलाइड झालं एवढंच आहे. इज देयर एनी डाऊट? Yes, this is the adsorption and collide. नेक्स्ट चॅप्टर आहे डी आणि ए ब्लॉक ना, त्यापैकी डी सांगितलं आपण. हो, नेक्स्ट चॅप्टर डी, ट्रान्झिशन आणि इनर ट्रान्झिशन. येस, डन, गुड. ऋषी जे पॉइंट मी ओके आता एक्सप्लेन केलेत, जे पॉइंट मार्क केले तेच कर. उद्या तेच क्वेश्चन येतील, ठीक आहे? त्यापैकीच क्वेश्चन. ज्या शिफ्टचे झालेत क्वेश्चन त्यांनी पण पहा एकदा.
ओके, सेम क्वेश्चन असेल आणि ज्यांची बाकी ते त्यांनी पण मार्क करा. जे झालेत ते नका करू आता, कारण ते येणार नाहीत. हो, पीसीबीच्या शिफ्टला येस, पीसीबीला येऊ शकता, पीसीएमला नाही. कशामध्ये आता? ट्रान्झिशन मध्ये. ओके, नाउ स्टार्ट द ट्रान्झिशन. ऍक्च्युअली डी ब्लॉक मध्ये ना. हा चॅप्टर भरपूर मोठा आहे, पण काय करा आपण की यांची पोझिशन इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन करून जा आपण. पोझिशन कोणता पिरियड आहे, कोणता ग्रुप आहे हे करून जा आपण. म्हणजे हे विचारतात तुम्हाला की कॉपर, मग हा जो कॉपर आहे, दिस इज अ कॉपर, हा कॉपरचा ग्रुप नंबर काय आहे आणि पिरियड नंबर, दिस इज अ पिरियड नंबर, ग्रुप नंबर, पिरियड नंबर. येस, ऑलमोस्ट डन आहे, गुड. मॅग्नीज साठी ग्रुप नंबर काय आणि पिरियड नंबर, अशी क्वेश्चन आहे. गेट इट? हा, हे नोट करून ठेवा आपण. आणि हे ओके, दॅट्स अ सेम पॅटर्नची क्वेश्चन इकडे पण येतात पी ब्लॉक मध्ये. ठीक आहे, हा एक चॅप्टर करून जा. नंतर यांची इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे पहा, 3D 4D 5D 6D, हे करून ठेवा. हे विचारतात तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. आणि यामध्ये इम्पॉर्टंट आहे कॉपर. कॉपर करा 3D10 4S1 आणि क्रोमियम एक आहे, क्रोमियम 3D5 4S1. ऑक्सिडेशन स्टेट +2 to +7. आणि त्याच्यानंतर नोट करून घ्या आपण हो, येस, ते क्वेश्चन आज आलते का? हो, पण एक लक्ष द्या, एलिमेंट्स, ओके, एलिमेंट सर्व आहे त्यामध्ये. जर का आजच्या शिफ्टमध्ये ते क्वेश्चन असतील तर तुमच्या शिफ्टला एलिमेंट वेगळे येतील, फक्त एलिमेंट चेंज होतील, पण क्वेश्चन पॅटर्न सेम आहे. लक्ष द्या, अजून भरपूर एलिमेंट बाकी आहे की ज्यांचा ग्रुप आणि पिरियड वेगवेगळा आहे. गेट इट? ग्रुप आणि पिरियड वेगवेगळा आहे, ते क्वेश्चन येणार तुम्हाला. ऑक्सिडेशन स्टेट करून जा आपण. ऑक्सिडेशन स्टेट हे एक विचारतील तुम्हाला, ऑक्सिडेशन स्टेट कोणतं आहे? मॅग्नीजची ऑक्सिजन स्टेट +2 to +7, हायेस्ट मॅक्झिमम आहे. गेट इट? हे करून ठेवा आपण. अजून एक पॉइंट काय सांगितलं मी तुम्हाला इथे, आणि हा एक ठेवा पहा आपण. हा मेल्टिंग बॉइलिंग पॉइंट मध्ये सांगतो, क्रोमियमचा सर्वात जास्त आहे, हायेस्ट आहे. क्रोमियमचा मेल्टिंग पॉइंट हायेस्ट आहे फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज मध्ये. आणि सर्वात जास्त पिरियड टेबल मध्ये टंगस्टन जास्त आहे. टंगस्टन हायेस्ट आहे. टंगस्टन हायेस्ट इन पिरियड टेबल, हायेस्ट मेल्टिंग पॉइंट. याच्यावर क्वेश्चन आहे तुम्हाला, क्रोमियमचा एक आहे, टंगस्टनचा एक आहे. आता ते कोणत्या शिफ्टला आय डोंट नो. ठीक आहे, टंगस्टन आणि क्रोमियम नाव लक्षात ठेवा. हो, रिॲक्शन सांगू एक का? रिॲक्शन्स नेम रिॲक्शन्स करून जा आपण. नेम रिॲक्शन्स पर्टिक्युलर अमाइनच्या रिॲक्शन जास्त करा. अमाइन्स आणि अल्डेहाइड केटोन्स, हॅलोजन मध्ये फिंकेलस्टीन सॉल्ट्स, वर्ड्स पिटिक, त्या करा आपण. SN1 SN2 गेट इट? ह्या टाईपचे क्वेश्चन्स. आणि ऑक्सिडेशन स्टेट एक करून जा इथे. मेटॅलिक कॅरेक्टर, नॉन मेटॅलिक कॅरेक्टर, ते करून जा आपण. गेट इट? हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. आणि अकॉर्डिंग टू दिस फॉर्म्युला
जर का सिंगल अनपेड इलेक्ट्रॉन असेल तर त्याची मॅग्नेटिक मोमेंट 1.73 आहे. हा एका शिफ्टला क्वेश्चन आहे. तुमच्या शिफ्ट डिपेंड करेन आता. ठीक आहे, कोणत्या शिफ्टला क्वेश्चन असेल ना. आणि आयर्न, कोबाल्ट, निकेल हे फेरोमॅग्नेटिक आहे. आणि हा टेबल एक करून जा आपण. टेबल IMP टेबल हा. हो, ह्या टेबलची क्वेश्चन आहे. IMP टेबल काय करायचं तुम्हाला? आयर्न, आउटर इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन, अनपेड इलेक्ट्रॉन आणि त्याची मॅग्नेटिक मोमेंट. हा डायमॅग्नेटिक आहे. ह्या व्हॅल्यूज इम्पॉर्टंट आहे. 1 पॉइंट समथिंग, 2 पॉइंट समथिंग, 3 पॉइंट समथिंग, 4 पॉइंट समथिंग, 5 पॉइंट समथिंग, बिकॉज अनपेड इलेक्ट्रॉन 1, 2, 3, 4, 5. जेवढे अनपेड इलेक्ट्रॉन आहे तेवढी व्हॅल्यू 5 पॉइंट समथिंग, 4 पॉइंट समथिंग आहे. पुढची व्हॅल्यू ओके पाठ करायची गरज नाही, कारण ऑप्शन मध्ये तशी एकच व्हॅल्यू असणार. गेट इट. आणि लक्षात ठेवायची असेल तर ही लक्षात ठेवा. 73, 84, 87, 90, 92 व्हॅल्यू इन्क्रीजिंग आहे पहा. 73, 84, 87, 90, 92. हा, K2 Cr2 K-4 K-4 हा म्हणजे डी मध्ये ना. आणि हा क्वेश्चन करून जा आपण. सॉल्व क्वेश्चन आहे हा क्वेश्चन आहे क्या ॲज इट इज आहे. 5.92 चा. हो, दिस इज ॲज इट इज क्वेश्चन. आणि हा एक कॅल्क्युलेट द स्पिन ओनली मॅग्नेटिक मोमेंट. हा पण ॲज इट इज क्वेश्चन आहे. दिस इज ॲज इट इज क्वेश्चन. Then the color of transition metal ion कशामुळे? because of presence of unpaired electron, D2D transition, nature of ligand, geometry of the complex. हा, हे पॉइंट लक्षात ठेवा. unpaired D electron, D2D transition, nature of ligands, geometry of the complex. आणि दॅट्स अ कलर. याचा कलर पिंक कलर आहे बिकॉज ऑफ ऑक्टेहायड्रल. आणि हा जो कॉम्प्लेक्स आहे याचा कलर डीप ब्ल्यू बिकॉज ऑफ टेट्राहायड्रल. COCl4 चा कलर काय? डीप ब्ल्यू आहे बिकॉज ऑफ टेट्राहायड्रल. आणि CO वॉटर 6 ऑक्टेहायड्रल आहे. ऑक्टेहायड्रलचा कलर पिंक सोल्युशन आहे. तर एक नोट करून घ्या आपण. म्हणजे कोबाल्ट क्लोराइड डिझॉल्व इन वॉटर आणि सेम ॲज इट इज कोबाल्ट क्लोराइड डिझॉल्व इन HCl हायड्रोक्लोरिक ऍसिड. इट शोज अ डिफरंट कलर. ठीक आहे. आणि हे कलर करून जा आपण. एक कलरलेस करा, पर्टिक्युलर कलरलेस. क्वेश्चन कलरलेसचे विचारतील तुम्हाला. आणि बाकीचे दोन कलर Fe2+, Fe3+, पेली ग्रीन अँड येलो. आणि नंतर ब्ल्यू म्हणजे कॉपरचा कलर आहे, कॉपर सल्फेट Cu2+. कलर एक करून जा आपण. आणि हे कॅटलिस्टचे नाव. हे क्वेश्चन आजच्या शिफ्टला पण असतील बघा. आजच्या शिफ्ट आणि कालच्या शिफ्ट. हे कॅटलिस्ट विचारतात. दॅट्स MnO4 ऍक्ट्स एज अ कॅटलिस्ट. हॅबर प्रोसेसला मॉलिब्डेनम आयर्न कॅटलिस्ट. कोबाल्ट थोरियम अलॉय युजिंग फिशर ट्रोपोस्कॅप प्रोसेस. हे IMP लक्ष द्या. दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. हायड्रोजन निकेल ॲज इट इज. आणि हे नोट करा. मार्गॅरिन म्हणजे काय? व्हेजिटेबल घी. ओके. कॉन्टॅक्ट प्रोसेस प्लॅटिनाइज एस्बेस्टॉस. आणि आयर्न क्रोमियम कॅटलिस्ट कार्बन डायऑक्साइड प्लस हायड्रोजन गॅस. तर दीज आर द क्वेश्चन्स. ज्यांचे शिफ्ट झाले त्यांना माहित असेल. दीज आर द डिरेक्टली ॲज अ क्वेश्चन. थ्री डी ट्रान्झिशन सिरीज मध्ये जे फर्स्ट एलिमेंट येतात, फर्स्ट ट्रान्झिशन सिरीजचे ते एलिमेंट्स 3D ट्रान्झिशन सिरीज. गेट इट.
आणि त्याच्यानंतर हे करून जा इंटरस्टेशलच्या प्रॉपर्टीज. जे इंटरस्टेशल कंपाऊंड्स आहे त्यांच्या प्रॉपर्टीज व्हेरी इम्पॉर्टंट. केमिकल प्रॉपर्टीज आर सिमिलर टू पॅरेंट मेटल. सिमिलर आहे. मेल्टिंग पॉइंट हायर आहे आणि डेन्सिटी लेस आहे आणि ते केमिकली इनर्ट आहे. केमिकली इनर्ट. बस हे पॉइंट नोट करून घ्या. आणि हायड्राइड्स ऑफ ट्रान्झिशन मेटल्स आर यूज ॲज अ पॉवरफुल रिड्युसिंग एजंट. ऑक्सिडायझिंग आहे का रिड्युसिंग आहे? तर रिड्युसिंग एजंट आहे. झालं. हे सर्व नोट करून झाले. गुड. हा आता दॅट्स अ केमिनोफोर ना. ठीक आहे. केमिनोफोरचं नोट करून देतो मी. आणि हे करून जा फेरस नॉन फेरस अलॉईज मध्ये. फेरस अँड नॉन फेरस. जे स्टील असतात, स्टील नावाच्या मागे स्टील आहे पा. स्टील स्टील ऑल स्टील. ऑल स्टील फेरस आहे. ऑल स्टील ॲज अ फेरस. आणि नॉन फेरस आहे. नॉन फेरस मध्ये ब्रास आहे. ब्रास इज अ एक्झाम्पल ऑफ नॉन फेरस. आणि ते कोण आहे? कॉपर अँड झिंक. कॉपर प्लस झिंक नोन ॲज अ नॉन फेरस. त्यांचे युजेस इम्पॉर्टंट आहे. युजेस विचारतात एक्झाम मध्ये. ज्यांचे शिफ्ट झालेत त्याने चेक करा एकदा. युजेस ऑफ अलॉईज. युजेस ऑफ अलॉईज मध्ये ब्रॉन्झ. ब्रॉन्झ इज अ कॉपर अँड टिन. इट इज यूज फॉर मेकिंग द स्टॅच्यूज, मेडल्स, ट्रॉफीज. हे नोट करून घ्या आपण. दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. दॅट्स अ क्युप्रा निकेल. क्युप्रा निकेल इज कॉपर ऑफ निकेल. मशिनरी पार्ट मध्ये फॉर मरीन शिप. हे नाव नोट करा. मरीन शिप. आणि अजून एक मरीन कंडेन्सर ट्यूब. मरीन कंडेन्सर ट्यूब हे विचारतील तुम्हाला एक्झाम मध्ये. उद्याच्या शुअर क्वेश्चन असेल तुम्हाला. उद्या मॉर्निंग शिफ्ट आणि इव्हिनिंग. मोस्टली मॉर्निंग इव्हिनिंग अँड देन दॅट्स अ 12, 1, 2. गेट इट. स्टेनलेस स्टील. स्टेनलेस स्टील इन द अल्ट्रा हाय स्पीड एअरक्राफ्ट. आउटर फ्युलेज. निक्रोम. निक्रोम मध्ये कोण आहे? निकेल आणि क्रोमियम. आणि त्यांचा रेशो 80-20 रेशो आहे. निकेल क्रोमियम 80-20. गॅस टर्बाइन इंजिन. कुठे वापरतात हे? गॅस टर्बाइन इंजिन मध्ये. आणि टिटॅनियम अलॉय. टिटॅनियम अलॉय which is the withstand stress up to high temperature, used in ultra high speed flight, fireproof bulkheads and exhaust shrouds. Get it? ते नोट करून घ्या प्लीज. मार्क करा. आता याचे कंपाऊंड्स, केमिनोफोरचे कंपाऊंड्स जनरली तुम्ही काय करा पहा, लक्ष द्या. याच्यामध्ये एकदम फाईन सांगेन मी आपल्याला. यांच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, याचा कलर करून जा एकदा. डार्क ग्रीन. K2MnO4 डार्क ग्रीनचा कलर आहे. ठीक आहे. आणि KMnO4चा एक कलर. काही शिफ्टला एक क्वेश्चन आहे, काही शिफ्टला वेगळे क्वेश्चन आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा हे नोट करा. इन न्यूट्रल अँड ऍसिडिक मीडियम ग्रीन पोटॅशियम magnet disproportionate to KMnO4 and MnO2. KMnO4 and MnO2 disproportionate. आणि याचा कलर करून जा आपण. पोटॅशियम पर मॅग्नेट. हा डीप पर्पल ब्लॅक कलर क्रिस्टल्स. त्यांच्या केमिकल प्रॉपर्टीज मध्ये रिएक्शन इम्पॉर्टंट आहे. रिएक्शन मध्ये आपण थांबा, हे नका करू. याच्यावर काही क्वेश्चन नाही. ऑक्सिडेशन ऑक्झॅलिक नका. न्यूट्रल थायोसल्फेट टू सल्फेट नाही, याच्यात नका. युजेस मध्ये करा. युजेस. हा युजेस IMP. Antiseptic. KMnO4 antiseptic. Unsaturation test in laboratory. And detecting halides in qualitative analysis.
हे IMP, दिस इज IMP. आणि हा पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट आहे. पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट. व्हॉट इज द KMnO4? रिड्युसिंग का पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट, ऑक्सिडायझिंग. आणि व्हॉल्युमेट्रिक अनालिसिस वापरतात रिड्युसिंग एजंटला KMnO4. K2Cr2 याच्या रिॲक्शन विचारतात तुम्हाला. आणि यामध्ये हा क्रोमाइट ओरचा फॉर्म्युला लक्षात ठेवा. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ क्रोमाइट ओर? FeOCr2O3. गेट इट? आणि याचा कलर एक लक्षात ठेवा. लेस सोल्युबल आहे, ऑरेंज रेड कलर. K2Cr2O7 ऑरेंज रेड कलर. आता मी सांगितलं तुम्हाला जे IMP काय पहा. IMP असणारे पोटॅशियम डायक्रोमेट इज रिड्यूस टू क्रोमिक सल्फेट. व्हॉट इज द सोल्युशन कलर? सोल्युशनचा कलर ब्राऊन आहे. बस एवढा क्वेश्चन तुम्हाला. व्हॉट इज द कलर ऑफ सोल्युशन बिकम ब्राऊन. क्वेश्चन असं नोट केला असेल. पोटॅशियम डायक्रोमेट रिड्यूस टू क्रोमिक सल्फेट. व्हॉट इज द कलर? दॅट्स अ ब्राऊन कलर बिकॉज ऑफ लिबरेटेड आयोडीन. रिॲक्शन पार्ट करायची गरज नाही. त्याच्यानंतर याचा कलर हा असणार आहे ऑरेंज टू ग्रीन. ऑरेंज टू ग्रीन बिकॉज ऑफ क्रोमिक सल्फेट. हा क्रोमिक सल्फेट आहे ना, इट हॅज अ कलर ऑरेंज टू ग्रीन. म्हणजे ग्रीन कलर मिळणार आहे. आणि दिस इज ऑरेंज. K2Cr2O7 ऑरेंज आणि दॅट्स अ Cr2SO4 थाईस ग्रीन. आणि कॉमन प्रॉपर्टीज मध्ये डेन्सिटी, फिजिकल प्रॉपर्टी येतं. ओके, कॉमन. डिफरन्सेस मध्ये काय विचारणार, पण हे विचारतील. हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट फर्स्ट रो किती असते? +7. आणि इन केस ऑफ थर्ड रोची किती असते? +8. आणि +8 मध्ये रुदिनम आहे आणि ऑस्मियम आहे. तर हा क्वेश्चन आहे आपल्याला. ठीक आहे, तर प्लीज चेक करा हा क्वेश्चन. दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. आणि सेकंड अँड द थर्ड रो मध्ये हायर ऑक्सिडेशन स्टेट मोर स्टेबल असतात. मोर स्टेबल. आणि हा टेबल एक करून जा आपण. टेबल इम्पॉर्टंट आहे. दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. हे टेबलचे क्वेश्चन आहे डिरेक्टली. टेबल ॲज अ क्वेश्चन. हो, हे इम्पॉर्टंट आहे. टेबलचे डायरेक्ट क्वेश्चन. आणि यांची ओर लक्षात ठेवा. त्यांची नावं आणि फॉर्म्युला. नंतर पायरोमेटलर्जी याच्यावर क्वेश्चन असेल. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओर, प्रोसेस कोणकोणते आहे, आणि टेम्परेचर रिॲक्शन्स. किती टेम्परेचर झोन आहे? हाऊ मेनी टेम्परेचर झोन इन द ब्लास्ट फर्नस. हे एक विचारतात तुम्हाला. आणि हे करून जा. झोन ऑफ कंबशन, झोन ऑफ रिडक्शन. हा क्वेश्चन ओके दॅट्स नीटला पण होता बरोबर का, नीट एक्झाम मध्ये. आणि ही रिॲक्शन 900 केल्विन अराउंड आहे. आणि हा टेबल महत्वाचा आहे. टेबल बरोबर टेम्परेचर, व्हॉट आर द टेम्परेचर आणि रिॲक्शन्स. आणि हाऊ मेनी टेम्परेचर झोन? 3 टेम्परेचर झोन. आणि जो आयर मिळणार आहे तुम्हाला त्यामध्ये 4% कार्बन आहे, नोन ॲज अ पिग आयर. पिग आयर्न लक्षात द्या.
ओके, हे एक लक्षात ठेवा. लाईमस्टोन डिकम्पोजेस आणि लाईमस्टोन ॲज अ फ्लक्स लक्षात ठेवा. फ्लक्स, व्हॉट इज अ फ्लक्स? लाईमस्टोन. आणि टेम्परेचर, व्हॉट इज द टेम्परेचर? 1200 केल्विन. आणि जो स्लॅग तयार होतो, स्लॅग कॅन बी यूज फॉर मेकिंग द रोड फाउंडेशन. व्हॉट इज द यूज ऑफ द स्लॅग? स्लॅग इज यूज फॉर द रोड फाउंडेशन. आणि त्यानंतर हा टेबल IMP पर्सेंटेज आणि यूज इन मेकिंग. यूज कुठे करतात त्याचा? मेकिंग द पाईप्स, यूज इन बिल्डिंग. ठीक आहे, हे युजेस इम्पॉर्टंट आहे, पण व्हेरी इम्पॉर्टंट इज अ पर्सेंटेज. 4% कार्बन, कास्ट आयर्न, व्रॉट आयर्न, स्टील. आणि व्रॉट आयर्न हा प्युरेस्ट फॉर्म आहे, प्युरेस्ट फॉर्म ऑफ आयर्न. Purest form of iron is a wrought iron because it contains the less percentage of carbon. आणि iron possesses a high degree of magnetism. टेम्परेचर लक्षात ठेवा 1042 केल्विन. 1042 केल्विन. बाकी मग इथून पुढे स्टार्ट होतो एफ ब्लॉक. एफ ब्लॉकचा काही प्रॉब्लेम नाही ना? एफ ब्लॉकचा स्टडी केला आपण सर्वांनी. ओके, गुड. इझी, म्हणजे एफ ब्लॉक इझी. देन अजून नेक्स्ट चॅप्टर कोऑर्डिनेशन मध्ये ऍज इट इज करून जा आपण. कोऑर्डिनेशन चे 3 क्वेश्चन आहे. एव्हरी शिफ्ट हॅज 3 क्वेश्चन्स. कोऑर्डिनेशन आणि कोऑर्डिनेशन मध्ये होमोलेप्टिक, हेटेरोलेप्टिक ते करून जा आपण. टाइप्स ऑफ लिगँड्स, EDTA हे लिगँड्स करून जा आपण. इथिलीन डायमाइन, ऑक्झालाइटो, EDTA हेक्साडेंटेट आहे. इथिलीन डायमाइन न्यूट्रल लिगँड आहे, बायडेंटेट आहे. टाइप्स ऑफ लिगँड करून जा आपण. टाइप्स ऑफ लिगँड्स EDTA त्यामध्ये नायट्रोजन करून जा आपण. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर, ॲम्बिडंट न्यूक्लिओफाइल हे पण विचारतात. सो मेनी क्वेश्चन्स. याच्यावर एव्हरी शिफ्ट हॅज 3 क्वेश्चन्स. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर, कोऑर्डिनेशन नंबर, कोऑर्डिनेशन नंबर करून जा. त्याचे क्वेश्चन येतात कोऑर्डिनेशन नंबरचे. आणि हे क्वेश्चन सॉल्व्ह करा ना. हे दॅट्स कॅन यू टेल. हो, प्लीज सॉल्व्ह दिस क्वेश्चन्स. ऍक्च्युअली क्वेश्चन इथून सेट झालेत. हे क्वेश्चन्स करून जा आपण महत्वाचे. आणि हे फॉर्म्युला करा. मोर सॉल्टचा फॉर्म्युला काय? कार्नलाइटचा फॉर्म्युला काय? तर दीज आर द क्वेश्चन्स. More salt and the carnallite. हा क्वेश्चन एक आहे. These are the questions. आणि जी सेकंडरी कोऑर्डिनेशन स्फिअर आहे, सेकंडरी कोऑर्डिनेशन स्फिअर हा नॉन आयोनायझेबल आहे. करेक्ट इनकरेक्ट मध्ये विचारतील तुम्हाला. आणि जी दॅट्स ठीक आहे, दॅट्स अ प्रायमरी व्हॅलन्सी आहे. इट इज जनरली सॅटिस्फाय बाय द मेटल. ठीक आहे. नेक्स्ट दॅट्स टाइप्स ऑफ द कॉम्प्लेक्सेस. टाइप्स ऑफ कॉम्प्लेक्स मध्ये होमोलेप्टिक, हेटेरोलेप्टिक हा क्वेश्चन एक विचारतील. जसं इकडे विचारला होता क्वेश्चन नीट साठी. तुम्हाला आता कंपाऊंडचं स्ट्रक्चर देणार नाही, तर तुम्हाला नाव दिलं जाईल कंपाऊंडचं नाव. हो, कॉमन नेम IUPAC. ओके, दॅट्स अ पर्टिक्युलर IUPAC नेम मध्ये स्ट्रक्चर ड्रॉइंग नसेल, लक्ष द्या. आणि विचारलं होमोलेप्टिक कोण, हेटेरोलेप्टिक कोण. गेट इट? म्हणजे हे क्वेश्चन्स. आणि त्याच्यानंतर कटायनिक कॉम्प्लेक्स, अनायनिक कॉम्प्लेक्स हे करून जा आपण. याच्यावर डायरेक्ट क्वेश्चन असेच.
हा टेबल पहा, हे जे दॅट्स यूज युअर ब्रेन पॉवर ते करून जा. न्यूट्रल IMP लक्ष द्या. नायदर कटायन नॉर अनायन. आणि IUPAC बद्दल सांगेन मी तुम्हाला. IUPAC नेबर मध्ये हा जो टेबल आहे हाच टेबल करा. या टेबलच्या आउट ऑफ कोणताच क्वेश्चन नाहीये. या टेबलच्या आउट ऑफ एक पण क्वेश्चन नाही. त्यामुळे सर्व क्वेश्चन या टेबल मधून चालेल. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर एक करून आणि हा एक करून ट्राय दिस. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. आयसोमेरिझम मध्ये सिस ट्रान्स करा आणि कोणत्या टाईपचे दाखवत नाही हे पण करून जा. वी डू नॉट शो द आयसोमेरिझम. टेट्राहेड्रल आणि ऑक्टाहेड्रल. नंतर लिंकेज आयसोमेरिझमचे टाईप आयनायझेशन, लिंकेज आयसोमेरिझम, सॉल्वेट, स्टॅबिलिटी ऑफ द कोऑर्डिनेशन कंपाऊंड ते करून जा. इव्हन याचा एक क्वेश्चन इकडे पण आलता नीट साठी की स्टॅबिलिटी कोणाची मॅक्झिमम असेल. जे बायडेंटिक लिगँड असतात, बायडेंटिक किंवा हायर लिगँड त्यांच्यामध्ये स्टॅबिलिटी हायर असते. तर दीज आर द क्वेश्चन्स. हा एक क्वेश्चन IMP. जनरली हे जे कॉम्प्लेक्स या कॉम्प्लेक्स म्हणजे क्वेश्चन टाइप ऑफ हॅबिटायझेशन तुम्हाला जनरली हेच विचारतं की यांचं हॅबिटायझेशन काय, नंबर ऑफ लिगँड्स किंवा दॅट्स कोऑर्डिनेशन नंबर, ऑक्सिडेशन स्टेट, आणि ते पॅरामॅग्नेटिक आहे का फेरोमॅग्नेटिक आहे. बस एवढे पॉइंट करून जा आपण. म्हणजे इट इज पॅरामॅग्नेटिक, डायमॅग्नेटिक, हाऊ मेनी अनपेड इलेक्ट्रॉन्स, टाइप ऑफ हॅबिटायझेशन. बस एवढे पॉइंट्स. गेट इट. आणि हे काही एक्झाम्पल्स आहे. क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग मध्ये डेल्टा ओ फॉर ऑक्टाहेड्रल, स्ट्रॉंग फील्ड लिगँड, वीक फील्ड लिगँड. मेक अ लिस्ट. यांची एक लिस्ट बनवा. डोनर आयटम कोण पाहिजे, CNP पाहिजे. CNP. Get it? And then this is the order. आणि हे करून आपण क्रिस्टल फील्ड थेरी CBT. आणि ओके, हे एक लक्षात ठेवा की दॅट्स अ टेट्राहेड्रलला T2G वर आणि EG डाऊन, आणि ऑक्टाहेड्रल मध्ये EG अप अँड T2G डाऊन. म्हणजे व्हॉट इज द हायर एनर्जी फॉर ऑक्टाहेड्रल EG and what is the higher energy for tetrahedral T2G. आणि यांचा एक डिफरन्स एनर्जी पण दिलाय तुम्हाला, डिफरन्स ऑफ एनर्जी. where is written as a difference 4/9. where it is written as a 4/9? Yes, 4/9. And that's nickel tetrachloride favors the tetrahedral structure. आणि ऍप्लिकेशनचा IMP आहे. अल्टरनेट शिपल्याचे क्वेश्चन येतात. क्लोरोफिल मध्ये कोण आहे, मॅग्नेशियम आहे, कॉम्प्लेक्स ऑफ मॅग्नेशियम. हिमोग्लोबिन मध्ये आयर्न आहे.
मेडिसिन मध्ये प्लॅटिनम आहे, सिस्प्लॅटिन, ट्रीटमेंट ऑफ कॅन्सर. EDTA यूज फॉर लीड पॉइझनिंग. आणि एस्टिमेट द हार्डनेस ऑफ वॉटर, ETTA. इलेक्ट्रोप्लेटिंग साठी इम्पॉर्टंट आहे हे दोन कॉम्प्लेक्सेस. या दोघांची नाव लक्षात ठेवा, किंवा फॉर्म्युला, हे डायरेक्ट फॉर्म्युला विचारतील. गेट इट. तर दीज आर फ्रॉम कोऑर्डिनेशन कंपाउंड्स. ठीक आहे. इज देयर एनी डाउट? नो. तर प्लीज स्टडी करा, आपण स्टडी हार्ड. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर युअर अपकमिंग CET एक्झामिनेशन. आणि दोज आर द ओके, ज्यांच्या PCBच्या शिफ्ट किंवा PCMच्या शिफ्ट बाकी, तर त्यांनी सर्व दिलेले क्वेश्चन फॉलो करा. ऑर्गॅनिकच्या नेम रिॲक्शन्स करा. फिजिकलचे न्यूमेरिकल आणि फॉर्म्युलेशन्स. इनऑर्गॅनिक मध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, ऑक्सिडेशन स्टेट, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, त्यांचे कंपाऊंड्स. गेट इट. लॅन्थनाइड कॉन्ट्रॅक्शन, कोऑर्डिनेशन तुम्ही सांगितलं आता काय करायचं. गेट इट. आणि P ब्लॉक मध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, ओझोन, नंतर क्लोरीन, H2SO4 त्यांचे स्ट्रक्चर्स ते करा. गेट इट. टाइप ऑफ हायब्रिडायझेशन इंटरहायड्रोजन कंपाऊंड त्यांचे क्वेश्चन्स. आणि फिजिकलचे न्यूमेरिकल, फॉर्म्युला न्यूमेरिकल. आणि बायोकेमिस्ट्रीमध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन त्यांचे करा आपण. कोण बेसिक, ऍसिडिक, न्यूट्रल मध्ये, ग्लोब्युलर, नंतर फायब्रस, प्रायमरी सेकंडरी स्ट्रक्चर. फायबर्स मध्ये इम्पॉर्टंट आहे होमोपॉलिमर, कोपॉलिमर त्यांचे एक्झाम्पल्स. त्याच्यानंतर बायोडिग्रेडेबल, नॉन बायोडिग्रेडेबल त्यांचे मोनोमर करून जा, मोनोमर्स आणि युजेस. शेवटी एक टेबल दिलाय पहा पॉलिमर्स मध्ये. ऍट द एंड देर इज वन टेबल, तो टेबल करून जा आपण. तो पॉलिमरचा टेबल IMP. ऍट द एंड देर इज अ टेबल. पॉलिमर मध्ये शेवटी एक टेबल दिलाय पहा. हा टेबल करून जा आपण, टेबल IMP. या टेबलचे क्वेश्चन एक विचारतात. गेट इट. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. तर त्याच्यामध्ये LCD स्क्रीन म्हणजे काय, लेन्सेस, पेंट हे विचारतील. ऍडिजिव्ह, रबर, ओरिंग, शूज, बुनायन हे करून जा आपण. हे एक्झाम्पल आहे. रेनकोट, वॉटर पाईप्स, PVC, पॉलीएक्रिलामाइड जेल, हा तर शुअर क्वेश्चन आहे. नंतर अनब्रेकेबल डिनरवेअर, डेकोरेटिव्ह लॅमिनेट्स. एव्हरी शिफ्ट हॅज वन क्वेश्चन. पेंट अँड लॅक्वेअर्स, ग्लिप्टाल. इलेक्ट्रिकल अँड टेलिकम्युनिकेशन हार्डवेअर, फूड ग्रेड कंटेनर, पॉलिकार्बोनेट. आणि थर्मोकॉल बॅन आहे. इट इज बॅन. वेर इट इज रिटन ॲज अ बॅन, दे आर बॅन. नॉन बायोडिग्रेडेबल. गेट इट. हे करून जा आपण. हा टेबल IMP टेबल. आणि त्याच्यानंतर अजून ग्रीन नॅनो. तर ग्रीन नॅनो मध्ये करून काय जायचंय तुम्हाला, तर त्यांचे टाईप, ऍप्लिकेशन्स, ग्रीनचे प्रिन्सिपल्स करून जा. ग्रीनचे प्रिन्सिपल, 12 प्रिन्सिपल्स टोटल. JWT म्हणजे झिरो वेस्ट टेक्नॉलॉजी. झिरो वेस्ट टेक्नॉलॉजी. आणि यामध्ये एक नोट करून जा, बॉटम ॲश किंवा इफ्लुएंट. ॲटम इकॉनॉमीचा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. हा फॉर्म्युला याच्यावर न्यूमेरिकल येतात. गेट इट. आणि हे एक नोट करून घ्या, CO2, वॉटर CO2 हे ग्रीन सॉल्व्हंट आहे. दीज आर ग्रीन सॉल्व्हंट. आणि हे सर्व काय टॉक्सिक आहे. डिझाईन फॉर एनर्जी इफिशियन्सी मध्ये नोट करून जाईल. हिटिंग, मायक्रोवेबल. ओके. आणि हा टेबल एक इम्पॉर्टंट आहे. टेबल फिल करून घ्या आपण. आणि त्याच्यानंतर हा एक हे करून जा आपण. हा एक महत्वाचं आहे इथे. हे तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतात की PFT, PET कुठे वापरतात. PET, मायक्रोवेव, फूड ट्रेड, सलाड ड्रेसिंग, सॉफ्ट ड्रिंक्स, वॉटर,
बॉटल्स. ओके, हे लक्षात ठेवा. हे हाऊस होल्ड क्लीनर शॅम्पू बॉटल HDP. अजून काय याच्यामध्ये PVC मध्ये कुकिंग ऑइल बॉटल, क्लिअर फूड पॅकेजिंग, माउथवॉश बॉटल. LDP मध्ये ब्रेड अँड शॉपिंग बॅग्स इम्पॉर्टंट आहे. कार्पेट, क्लोथिंग, फर्निचर. नंतर पॉलिप्रोपिलिन मध्ये इम्पॉर्टंट आहे सिरप बॉटल, ड्रिंकिंग स्ट्रॉ IMP, केचप बॉटल. आणि पॉलिस्टायरीन तर इम्पॉर्टंट आहे. इट इज यूज टू फॉर डिस्पोजेबल कप्स अँड प्लेट्स, एक कार्टून्स, टेकआउट कंटेनर. इट इज बॅन, माहिती नाही बॅन आहे पॉलिस्टायरीन म्हणजे इट इज बॅन. तर प्लीज हे करून जा आपण. गेट इट. बस हे एक्झाम्पल करा. क्वेश्चन आले का सांगा उद्या. जर का तुमच्या शिफ्टला आले तर नेक्स्ट शिफ्टला नसेल मग त्यांना दुसरे येतील, पण एक्झाम्पल तर सर्व आहे. ठीक आहे. काही डाऊट यामध्ये? ग्रीन नॅनो करून जा आपण. त्यांचे ऍप्लिकेशन्स एक करा आपण. झिंक ऑक्साईड, टिटॅनियम. नंतर हा टेबल एक करून जा. हा टेबल महत्वाचा आहे. ऑल डायमेन्शनल हे क्वांटम डॉट्स. इट हॅज अ क्वेश्चन्स. एव्हरी शिफ्ट हॅज अ वन क्वेश्चन ऑल्सो. हे करून जा आपण. लक्ष द्या. सरफेस एरिया टू व्हॉल्यूम रेशो हे करून जा. इलेक्ट्रिकल सिंथेसिस. सोल्जर प्रोसेस आहे. ऑक्साईडचे नॅनो पार्टिकल वापरतो. इट इज यूज फॉर द ऑक्साईड नॅनो पार्टिकल्स. आणि हा एक टेबल. या टेबलमध्ये हे करून जा. नॅनो पार्टिकल, क्रिस्टल स्ट्रक्चर, मटेरियल, पार्टिकल साइज, ऍब्सॉर्प्शन. हे करून जा आपण. FTIR म्हणजे ऍब्सॉर्प्शन फंक्शन ग्रुप. आणि नावं लक्षात ठेवा. XRD, TM, SEM. दोन क्वेश्चन आता ग्रीनचे. आणि हे एक नोट करा. कार्बन ब्लॅक इट इज यूज टू इन्क्रीज द लाईफ ऑफ टायर. डेकोरेटिव्ह ग्लेज और मेटॅलिक फिल्म. सिल्वर अँड गोल्ड नॅनो पार्टिकल पर्टिक्युलर. रुबी रेड कलर. फ्यूम सिलिका एक करून जा आपण. फ्यूम सिलिका इट इज यूज फॉर द कोटिंग सिलंट. नॅनो स्ट्रक्चर युनिट आहे. आणि यम रॅम म्हणजे मॅग्नेटो रेझिस्टिव्ह रँडम ऍक्सेस मेमरी. आणि वॉटर प्युरिफिकेशनला नोट करून घ्या. सिल्वर नॅनो पार्टिकल्स. E. coli, that's E. coli kill. Remove the E. coli from water. Highly effective bacteria disinfectant. Safe cleaning material. Lotus. What is it? Lotus plant. Because of super hydrophobic. Advantage, disadvantage is important. And then what is the application? ऍप्लिकेशन्स एनर्जी सेक्टरमध्ये ऍप्लिकेशन आहे सोलर पॉवर. आणि सच एनर्जी स्टोरेज डिव्हाइस विल बिकम मोर इफिशियंट. मेडिकल फील्डमध्ये इम्पॉर्टंट आहे स्मार्ट ड्रग म्हणजे हेल्प्स टू क्युअर फास्टर अँड विदाउट साइड इफेक्ट अँड क्युरिंग ऑफ द लाईफ थ्रेटनिंग डिसीज, कॅन्सर अँड डायबिटीज. आणि डिसएडव्हान्टेज मध्ये व्हेरी इम्पॉर्टंट नॅनो पोल्युशन. इट कॉजेस नॅनो पोल्युशन. आणि नॅनो पार्टिकल कॅन कॉज द लंग्स डॅमेज. विच ऑर्गन इज डॅमेज? लंग्स डॅमेज. हे विचारते ना. लंग्स डॅमेज. विच ऑर्गन इज डॅमेज? गेट इट. बस एवढंच येते. एवढेच करा आपण. मी जे सांगितलं तेवढेच करा ग्रीन नॅनोचे. याच्या व्यतिरिक्त काही क्वेश्चन येणार नाही. तर प्लीज एवढे सॉल्व्ह करून जा आपण. अजून काय डाऊट? आणि नंतर याच्यामध्ये हा टेबल करून जा आपण. टेबल IMP.
कमर्शियली इम्पॉर्टंट पॉलिमर्स, त्यांची नावं आणि त्यांचे पॉलिमर्स ज्यांचे शिफ्ट झाले ते सांगतील तुम्हाला याचे क्वेश्चन कसे येतात. ठीक आहे, किंवा उद्या होतील तुमचे तर तुम्ही सांगा क्वेश्चन कसे येतात. ठीक आहे, गेट इट. हा, एक तर क्वेश्चन ऍप्लिकेशन्स किंवा त्याचं मोनोमर किंवा पॉलिमरचं नाव, क्वेश्चन असेच असेल. अंडरस्टूड. पॉलिमर इम्पॉर्टंट आहे. 3 MCQs फ्रॉम पॉलिमर. ओके, इज देअर एनी डाऊट? नो. थँक्यू फॉर जॉईनिंग अस. नेक्स्ट सेशन मध्ये भेटू आपण. ओके, दॅट्स उद्या सेशन आहे, त्याच्यामध्ये बाकीचे क्वेश्चन घेऊ. आणि ज्यांच्या शिफ्ट्स आहे, रिमेनिंग शिफ्ट्स आहे उद्याच्या 11, 12, 13, 14, गेट इट. तर प्लीज त्यांनी टेलिग्राम चॅनलची लिंक आहे पावर, तिथे चेक करा, त्याच्यावर पाठवून घ्या. किंवा टेलिग्राम चॅनलचं वेगळं मी लिंक पाठवून देतो तुम्हाला. ठीक आहे, तर त्याच्यावर तुमच्या शिफ्ट पाठवून द्या. आणि ज्यांचे PCBच्या पण आहे त्यांनी पण PCB, पण आता PCBचे तुमचे उद्या येतील हॉल तिकीट. प्लीज चेक करा आपण एकदा उद्या, पण तुमचे आज यायलाच पाहिजे. ठीक आहे, पण उद्या मॉर्निंग डेफिनेटली. ओके, आणि इज देअर एनी डाऊट? ओके, थँक्यू फॉर जॉईनिंग अस.